नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राज्यातील ज्या नागरिकांनी अद्याप कोरोना प्रतिबंधक लस घेतली नाही त्यांना ती घेण्यासाठी सुविधा व्हावी यासाठी आरोग्य खात्याने 16 सप्टेंबरपासून टीका उत्सव सुरू केला. सरकारी इस्पितळे व आरोग्य केंद्र येथील कायमस्वरूपी 40 लसीकरण केंद्रासह गावागावातील पंचायतींच्या मागणीनुसार एकूण 185 केंद्रात हे लसीकरण होणार आहे. गोवा लोकसेवा आयोगाने दंतवैद्यकीय महाविद्यालयात 2 जागा भरताना आरक्षण पाळले गेले नसल्याचा आरोप होऊ लागला आहे. दिव्यांगांसाठी जागा असताना ती जागा सर्वसाधारण गटातून भरण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे या भरतीला दिव्यांग संघटनेने आक्षेप घेतला आहे. राष्ट्रीय आरोग्य मिशन अंतर्गत गोव्यात कार्यरत असलेल्या डॉक्टरांना केंद्र सरकारकडून दरमहा 20 ते 30 हजार रुपये पगार दिला जातो. 2018 पासून सार्वजनिक आरोग्य खात्याच्या सूचनेनुसार या सर्व डॉक्टरांना कमीत कमी दरमहा 50 हजार रुपये मिळावे म्हणून प्रक्रियाही सुरू झाली. प्रत्येक डॉक्टरांच्या केंद्राकडून मिळणाऱ्या पगारामध्ये जो फरक आहे ती रक्कम राज्य सरकारतर्फे देण्याची मंजुरी पण मिळाली. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी 5 मे 2021 रोजी संबंधित फाईलवर सही करून आपली मंजुरी दिली आहे. गुजरात, कर्नाटकसह 4 भाजप-शासित राज्यातील मुख्यमंत्री बदलले असले तरी गोव्यात ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री बदलण्याचा भाजपचा विचारच नाही असे स्पष्ट करून येत्या निवडणुकीसाठी डॉक्टर प्रमोद सावंत हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असे गोवा प्रदेशाध्यक्ष सदानंद शेटे तानावडे यांनी स्पष्ट केले. गोव्यातील समुद्राच्या 200 मीटर भरती रेषेच्या आत केलेले बेकायदेशीर बांधकाम मालकाने स्वतःहून मोडण्याचा अथवा मालकाने ते मोडले नाही तर कळंगूट पंचायतीने 15 दिवसाच्या आत मोडण्याचा तसेच मोडण्यासाठी आलेला खर्च मालकाने द्यावा असा निवाडा मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने दिला. या बांधकामासाठी त्यांनी कोणत्याही अधिकाऱ्यांकडून किंवा पंचायतीकडून परवाने न घेताच कोविड काळात हे बांधकाम करण्यात आले होते. तर या होत्या गोव्यातील दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.